संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। शिंदे फडणवीस सरकारच्या अर्थसंकल्पावर ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी सडकून टीका केली आहे। यातून कोकणच्या तोंडाला पानं फुसल्याचं ते म्हणाले। पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक। ह्या वेळच्या बजेटमध्ये कोकणाला पानं पुसण्याचा प्रकार झालेला आहे। खरं तर कोकणामध्ये काजू महामंडळ हे गेल्या वेळी स्थापन करण्याची घोषणा त्यांनी केली होती आणि यांना 5 वर्षामध्ये 600 कोटी तरतूद करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि ते सुद्धा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि कोल्हापुरातला काही भाग। त्याचबरोबर त्यामुळे हे आज अधिक शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही। शेतकऱ्यांच्या काजूचा दर आता खूप पडलेला आहे। शेतकऱ्यांच्या काजूमुळे खूप नुकसान झालेलं आहे वातावरणामुळे। त्यासाठी काय कुठला बदल खास तरतूद झाली नाही। त्याचबरोबर शेतकऱ्यांची महत्त्वाची मागणी असलेली खावटी कर्ज, जे एकमेव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, त्या खावटी कर्जामध्ये ची घोषणा सुद्धा या बजेटमध्ये झाली नाही। जी शेतकऱ्यांची कर्ज भरायची आहे त्या खावटी कर्जाची सुद्धा घोषणा झाली नाही। आणि आपण बघितलं असेल एकीकडे शिवनेरी गडासाठी राज्याभिषेकासाठी निधीची तरतूद झाली, परंतु आपल्या जिल्ह्यातले 2 महत्त्वाचे किल्ले असलेले सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग या किल्ल्यासाठी 1 रुपये तरतूद या बजेटमध्ये झाली नाही। कोस्टल रोडसाठी तरतूद, कोस्टल रोडची घोषणा झाली, परंतु ते कोस्टल रोड भूसंपादन व्हायचं आहे आणि हा कोस्टल रोड त्याला अजून वेळ लागेल। म्हणजे त्यापेक्षा घोषणा झालेल्या आहेत, प्रत्येक तरतूद किंवा असं काही झालं नाही। त्यामुळे कोकणासाठी पानं पुसण्याचा प्रकार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।